Hey guys, this is Mr. Stephen07. Welcome back to my new vlog guys. तर गाईज आज घरी बसून बसून विचार करत होतो की काय करू. तर मी एक जुगाड लावून एक ट्रायपॉड बनवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे कसं काय आणि सर्व साहित्य तर माझ्याकडे घरीच अवेलेबल आहे. ते सर्व त्याच्यापासूनच मी बनवणार आहे. तुम्हाला पण आवडेल. जर तुम्हाला पण ट्रायपॉड बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता घरातच. चला तर मी तुम्हाला दाखवतो. दाखवायच्या अगोदर फक्त तुम्हाला एक म्हणजे रिक्वेस्ट आहे माझी, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही अगोदरपासून माझं व्लॉग बघत असतील तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला व्लॉग आवडला तर तुम्ही पण नक्कीच लाईक करत जावा. तर चला आपण जाऊया घरी. जसं की मी तुम्हाला सांगितलं आपण ट्रायपॉड बनवतो आहे. आज तर ट्रायपॉड बनवण्यासाठी काय काय साहित्य आहे ते मी तुम्हाला सांगतो. हे बघा, हे माझं जुना अगोदरचा स्टँड होता तो तुटला ना, तर त्याच्यातूनच मला हे स्क्रू भेटला आहे. हे नसेल तुमच्याकडे तुम्ही स्क्रू पण लावू शकतात. आणि हा आपला मोबाईल माउंट आहे. आणि 2 एंड केप घेतले आणि हा PVC पाईप घेतला आहे. आणि आपल्याकडे सोल्डिंग मशीन आहे आणि ग्लू गन आहे. तर ह्याच्या मदतीने आपण जुगाड लावून मस्त आज एक स्वस्त आणि मस्त घरातलंच आपण ट्रायपॉड बनवणार आहे. घरातल्या वस्तू आहेत त्याच्यापासूनच. तर चला मी अजून तुम्हाला पुढे दाखवतो. हा बघा गाईस, मी पाईप घेतलेला आहे. या पाईपची साईज मला एवढी पाहिजे. हे बघा इकडे मार्क केला आहे, तुम्ही बघू शकता. तर एवढा मला कट करायचा आहे. एवढा मी कट करून घेतो, मग अजून तुम्हाला पुढे दाखवतो आपल्याला याच्या पुढे काय करायचं आहे. गाईज आपला झालेला आहे पाईप कट करून, तुम्ही बघू शकता बघा. तर ह्याला आपल्याला एक जी एंड कॅप आहे ना आपली, ही वाली एक एंड कॅप ना ह्याच्यावरती आपल्याला एकदम फिक्स करून टाकायचे. आणि दुसरीवाली जी आहे ना, ती दुसरीवालीला आपल्याला याच्या आतमध्ये आपल्याला एक होल करायचा आहे लहानसा. कारण की त्याच्यामध्ये आपण होल करतील तर हे वाला जो आपला भाग आहे हा थ्रेड हा त्याच्यात बरोबर बसेल. तर तो बसेल, मग त्याच्यानंतर आपण ग्लू गन टाकणार आहे. आपल्याकडे तर शोल्डिंग मशीन आहे, शोल्डिंग मशीनने आपण याच्यामध्ये होल करणार आहोत. एकदम इझी होईल. चला मी याच्यामध्ये होल करून दाखवतो तुम्हाला. सोल्डिंग मशीन ऑन केले. आता तिला थोडंसं गरम व्हायला टाईम लागेल. आपण वाट बघूया. लवकर लवकर गरम झाली तर आपला लवकर लवकर बनवून जाईल ट्रायपॉड. आपली सोल्डिंग मशीन गरम होते तोपर्यंत पप्पा नाश्ता घेऊन आले, तर आपण नाश्ता करूया. फाफडा आणि चटणी ट्राय करून बघूया कशी लागते. गाईस हे बघा, एकदम परफेक्ट होल झालेलं आहे. एकदम सेंटरमध्ये जिकडे आपल्याला पाहिजे होता आहे बघा. आणि ही वाली जी पिन आहे ती आपल्याला आता याच्यामध्ये लावायची आहे. मी तुम्हाला दाखवतो लावून. बघा गाईस, तो नट मी याच्यावरती फिट करून घेतला आहे. आणि आता मी याच्यावरती तुम्हाला ट्रायपॉड पण लावून दाखवणार आहे. तर चला आपण आता मी तुम्हाला ट्रायपॉड आपला कसा दिसतोय तो पण दाखवतो. बघा गाईस, फायनल लुक कसा आलेला आहे, कसा वाटतं आहे. अजून तर याला पेंट करायचं बाकी आहे. पेंट केल्यावरती अजून छान दिसेल. पण बघा, तुम्हाला आवडला ट्रायपॉड तर नक्की कमेंट करा. बघा कसं वाटतं आहे. मला तर छान वाटतं आहे गाईस भरपूर. आतापासूनच एवढं सुंदर दिसतं आहे. पेंट केल्यानंतर हा ट्रायपॉड आहे तो खरोखर अजून छान दिसणार आहे. चला मी पेंट करून घेतो लवकर लवकर. बघा गाईस, फायनली आपला ट्रायपॉड रेडी आहे. छान दिसतोय भरपूर. बघा, मस्त असा मी घरीच जुगाड लावून बनवलेला, एकदम स्वस्त आपल्याला फुकटमध्ये पडला आहे ट्रायपॉड. याला मी तुम्हाला फोन पण माउंट करून दाखवतो याच्यावरती कसा दिसतोय. हा बघा गाईस, फोन पण माउंट केलेला आहे आणि खरोखर आपला ट्रायपॉड एकदम मस्त झाला आहे. असं कोण बोलूच नाही शकत का हा घरी बनवलेला आहे. बघा एकदम सुंदर दिसतोय. आणि तुम्हाला ट्रायपॉड आवडला असेल तर तुम्ही पण नक्की बनवा. आणि लाईक करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब तर तुम्हाला करणंच आहे. तर गाईस, आज आपण आपल्या ट्रायपॉडसोबत व्लॉग इकडेच एंड करतो आहे. आणि पुन्हा आपण भेटणार आहोत याच ट्रायपॉडने. आता मी शूट करणार आहे आपले सर्व व्लॉग. तर आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये ट्रायपॉडसोबत. चला बाय बाय.